ह्या हो जो कार्यक्रम आता हांगा आमी पळयतले आयकतले तो आमचे मेरेन पावोवपाक आमकां आदार करपी म्हणजे आमच्या आयच्या कार्यक्रमाचे स्पॉन्सर आसात ओरिजिनल आभरण ज्युवेलर्स उडपी. आता हॉलांक ह्या माटवांत जे लोक भितर सरतात तांकां विनंती सरळ फुडें येवन मुखावयल्या लायनीक बसपाक. मुखार ज्यो खुर्च्यो आसात त्यो सगळ्यो भरून घेवया. फक्त कार्यक्रम सुरू करपाक वाट पळयतात परमपूज्य स्वामी महाराजांच्या आगमनाची. स्वामी महाराजांचें आगमन जालें की कार्यक्रम सुरवात जातली. सगळ्या आर्टिस्टांक एक विनंती परमपूज्य स्वामी महाराजांचें आगमन जालें की त्या उपरांत सगळ्या आर्टिस्टांनी सगळ्या कलाकारांनी स्वामी महाराजांचे आशिर्वाद घेवपाचे आनी मागीर कार्यक्रम सुरवात करपाची. It is world record. 600 entire GSP community all over. It is world record. All over India. And we have put 550 crores in 550 days. In 550 days we chanted 600 crores. And because of that, this 12 days. It is. Tomorrow we have.
कांय खिणा भितर परमपूज्य स्वामी महाराजांचें आगमन जाता. त्या बरोबर पयलीं आयचो जो कार्यक्रम आसा तो स्पॉन्सर केला द ओरिजिनल आभरण ज्युवेलर्स उडपी. परमपूज्य स्वामी महाराजांचें आगमन जालां. सगळ्यांक मागता उपकार करून उबें रावपाक. श्री संस्थान कोकण पर्तगाळ ज्योतम मठाधीश परमपूज्य श्रीमद विद्याधीश तीर्थ स्वामी महाराज की. स्टार्ट करता. हॅलो सगळ्या कलाकार, आमचे आयचे कलाकार परमपूज्य स्वामी महाराजांचे आशीर्वाद घेऊन आयच्या कार्यावळीक सुरुवात करतात. तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल श्री विश्वजीत बोरवणकर आणि शर्यू दाते हांचो कार्यक्रम आता कांय खिणा भितर आमकां पळोवपाक मेळटलो सुरू जाता. तांकां पखवाजाचेर साथ दितात दत्तराज शेटये. हार्मोनियमाचेर आमचे काणकोणचेच दत्तराज माळशी. ताल राहुल खांदोळकर. फ्लूट वरद काठापूरकर आणि तबला यशवंत वैष्णव. फाटल्यान जे लोक आसात तांकां परत एक फावट विनंती उपकार करून मुखार येवन बसपाक. आनी हॉलांत जे लोक भितर सरतात तांणी सगळ्यांनी सरळ फुडें येवन मुखार ज्यो खुर्च्यो आसात त्यो पयलीं भरून घेवच्यो. स्वामी महाराजांचे आशीर्वाद कलाकारांनी घेतिल्ले आसात. आशीर्वाद घेतिल्ल्या सगळ्या कलाकारांक विनंती तांणी स्टेजीचेर आपल्या कार्यक्रमा खातीर स्टेजीर वयर सरचे येवचे. सर्वांना विनंती आपण स्टेजवर यावं. आयच्या ह्या कार्यक्रमाचे स्पॉन्सरर द ओरिजिनल आभरण ज्युवेलर्स. थँक्स टू आभरण ज्युवेलर्स.
श्री रामदेव वीर विठ्ठलाक नमस्कार करून आणि परमपूज्य स्वामी महाराजांच्या पवित्र चरण कमलांक वंदन करून या कार्यक्रमाक मागीर सुरवात करतात. फाटल्यान जे लोक आसात तांकां उपकार करून मागता मुखार येवपाक प्लीज. फाटल्यान जे सगळे लोक बसल्यात तांणी मुखार येवन बसचे. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाळ मठाच्या सार्ध पंचशतमानोत्सवात आज तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल या कार्यावळीक माचयेर आशिल्ले सगळे गायक, ताचे साथीदार आनी तशेंच जमिल्ल्या सगळ्या रसीक प्रेक्षकांक मठाच्या वतीन येवकार. सर्वांचं हार्दिक स्वागत. श्री रामदेव विठ्ठलाच्या या पवित्र क्षेत्रांत हो कार्यक्रम घडटा ताका खास म्हत्व आसा. कारण स्वामीजींच्या आज्ञेन आनी मार्गदर्शनान 550 दिसांत 550 कोटी श्री रामनाम जप पुराय करपाचो जागतीक विक्रम करून हो वाठार अदीक पावन आनी पुनीत जाला. अशा वेळार ह्या पावन क्षेत्रांत आज हो तीर्थक्षेत्र विठ्ठल क्षेत्र हो कार्यक्रम घडून येता ताका विशेष महत्व आसा. विख्यात पार्श्वगायक, झी मराठी सारेगमपचे विजेते, झी हिंदी सारेगमचे फायनलिस्ट, आपल्या सुमधुर गायनाने श्रोत्यांना भुरळ पाडणारे गायक म्हणजेच श्री विश्वजीत बोरवणकर. देश विदेशात त्यांचे कित्येक कार्यक्रम झालेले असून 25 पेक्षा जास्त देशात त्यांनी कार्यक्रम सादर केलेले आहेत. त्याचबरोबर कित्येक मराठी तथा हिंदी सिनेमात त्यांनी पार्श्वगायन दिलेले आहे. लेटेस्ट चंद्रमुखी या सिनेमातही त्यांचा सहभाग आहे. त्यांचा वेडा वेडा रे पंढरी हा अत्यंत आवडीचा आणि हा अभंग श्रोत्यांना पंढरीच्या ध्यानात लीन करणारा त्यांचा हा वेडा वेडा रे पंढरी या अभंगाला यूट्यूबवर 10 लाख व्ह्यूअर्स लाभलेले आहेत. त्यांनी डॉक्टर राम देशपांडे तथा पंडित बबनराव हळदणकर यांच्याकडे 15 वर्षे शास्त्रीय गायनाचे धडे घेतले. त्याचबरोबर सुफी, गझल आणि शास्त्रीय तसेच बॉलिवूड या संगीतात त्यांचे योगदान आहे. तर भारतीय संगीताचे अनेक अल्बम त्यांचे रिलीज झालेले आहेत. संगीत क्षेत्रात अवघ्या काळात स्वतःची वेगळी ओळख निर्माण करणाऱ्या अष्टपैलू गायिका म्हणजे शरयू दाते. वयाच्या अवघ्या 3 वर्षांपासून त्यांनी स्वतःच्या आईच्या मार्गदर्शनाखाली गायनाचा प्रवास सुरू केला. सुरुवातीला विदुषी आरती अंकलिकर टिकेकर यांच्याकडे भारतीय शास्त्रीय संगीताचे त्यांनी शिक्षण घेतले. सध्या विदुषी डॉक्टर अश्विनी भिडे देशपांडे यांच्याकडे त्यांचे पुढील शिक्षण सुरू आहे. त्यांनीही आपल्या देशाबरोबरच परदेशातही कित्येक कार्यक्रम सादर केलेले आहेत. संगीत क्षेत्रात चैतन्यमयी गायिका म्हणून त्यांनी स्वतःची वेगळी ओळख निर्माण केलेली आहे. मराठी झी सारेगमप लिटल चॅम्प, हिंदी द व्हॉइस इंडिया तसेच कलर्स मराठीवरील सूर नवा ध्यास नवा या कार्यक्रमातील त्या फायनलिस्ट. श्री विश्वजीत बोरवणकर तथा शरयू दाते यांना विनंती करतो त्यांनी आपल्या कार्यक्रमाचा सुरुवात करावी. नमस्कार. स्वामीजींचरणी
आमचा नमस्कार. गायनरूपी सेवा आमच्या सगळ्यांतर्फे त्यांच्या चरणी रुजू करतो आणि या कार्यक्रमाची सुरुवात करतो. नमस्कार. हॅलो चेक. Check 1 2. Yeah, check. क्या बात है. सूरनिरागस गणपती सूरनिरागस शुभनयना शुभनयना करुणामय गौरी हर श्रीवरद विनायक शुभनयना करुणामय गौरी हर श्रीवरद विनायक ओंकार गणपती गणपती अधिपति सुरपति छंदपति गंधपति लीन निरंतर हो लीन निरंतर हो निरागस हो सूर निरागस
हो गणपती सूर निरागस मन मंदिरा ते जाने ओ मन मंदिरा ते जाने मन मंदिरा ते जाने उजळून घे साधका मन मंदिरा ते जाने उजळून घे साधका संवेदना संवेदना संवादे सहवेदना समाधाना मन मंदिरा ते जाने उजळून घे साधका मन मंदिरा तळहातांच्या रेषानी सहज सुखाका भोगी कुणी तळहातांच्या रेषानी सहज सुखाका भोगी कुणी स्वयं प्रकाशी तू तारा चैतन्याचा गाभारा भर पंखातून स्वप्न उद्याचे भर पंखातून स्वप्न उद्याचे झेप घेरे पाखरा उजळून घे साधका मन मंदिरा ते जाने उजळून घे साधका मन मंदिरा नी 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 सा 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 नी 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 सा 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 नी नी सा सा रे रे सा सा नी दा मम भ मम भ मम भ मम भ मम नी ध भ मगरे मगरे सा नी सा नी नी सा सा रे रे सा सा नी नी सा सा रे रे सा सा मम भ मम भ नी ध भ मम भ मम नी ध भ नी ध रे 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 नी ध म ग रे रे ग रे ग रे सा प प नी ध प रे ग रे सा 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 नी ध रे रे सा सा नी सा रे म ग रे सा सा नी सा रे भ म ग रे ग रे सा नी सा रे म भ नी ध नी ध नी ध म म ग रे ग रे सा नी सा रे म भ नी ध नी ध नी ध नी भ नी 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 ध ध भ भ म रे रे प भ नी ध रे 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 म म ग ग रे ग रे सा नी ध नी ध रे म म ग रे ग रे सा नी ध नी रे सा ध भ नी ध म म ग रे ग रे सा नी ध रे म भ नी ध नी आ
धरे बाबा नि सा बाबा नि सा रे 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 मामा ग ग रे ग रे धा नि धा रे बाबा ग रे ग रे धा नि धा रे रे धा बाबा नि धा बाबा ग रे ग रे धा नि धा रे बाबा नि धा रे सूर निराग सह सूर निराग सूर निराग सर्व रसिक प्रेक्षकांना मनापासून नमस्कार. या सार्ध पंचशतमानोत्सवात आम्हा सर्वांना इथे श्रीरामाच्या चरणी आणि स्वामीजींच्या चरणी सेवा अर्पण करण्याची संधी मिळाली, याबद्दल आम्ही सगळे खूप आभारी आहोत. एक खूप सुंदर ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग आहे, रूपाचा अभंग आहे, तो आपल्यासमोर सादर करते. रूप पाहता लोचनी, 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 रूप पाहता लोचनी. सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो, सुख झाले हो साजणी. रूप पाहता लोचनी, रूप पाहता लोचनी. तो हा विठ्ठल बरवा, तो हा माधव बरवा,
बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा माधव बरवा बहुत सुकृताची हो बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी हो बहुत सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी हो बहुत बहुत सुकृताची जोडी सुकृताची जोडी सुकृताची जोडी बहुत सुकृताची जोडी म्हणून विठ्ठले आवडी म्हणून विठ्ठले आवडी म्हणून विठ्ठले आवडी म्हणून विठ्ठले आवडी हा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा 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 विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा माधव बरवा सर्व सुखाचे आगरू सर्व सुखाचे आगरू सर्व सुखाचे आगरू सुखाचे आगरू सर्व सुखाचे आगरू सर्व सुखाचे आगरू बाप रखुमा देवी वरू बाप रखुमा देवी वरू बाप रखुमा बाप रखुमा देवी वरू बाप रखुमा देवी वरू हा तो हा विठ्ठल बरवा तो हा माधव बरवा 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 विठ्ठल बरवा माधव बरवा विठ्ठल बरवा
हॅलो हॅलो फक्त एक मिनिट. या कार्यक्रमातील साथ देणारे कलाकार आत्ताच मुंबईहून निघालेले आत्ताच इकडे पोहोचलेले आहेत. त्यांना विनंती त्यांनी स्वामी महाराजाकडून प्रसाद घ्यावा, स्वीकारावा. श्री मिलिंद कुलकर्णी हार्मोनियम, अपूर्व द्रविड मंजिरा आणि सुखद मुंडे पखवाज हे तिन्ही कलाकार सत्संगत करणार आहे. तसेच आयचो हो कार्यक्रम आमकां आमची मेरेन पावोवपा खातीर ज्यांनी आदार केला त्या कार्यक्रमाचे स्पॉन्सरर आभरण उडपीचे श्री सुभाष मधुकर कामतमाम आणि संध्या सुभाष कामत तांची घरकान दोगांकय विनंती तांणी स्वामी महाराजां कडच्यान अनुग्रह आशीर्वाद घेवचो. आयच्या या कार्यक्रमाचे स्पॉन्सरर आभरण उडपीचे सुभाष मधुकर कामतमाम आणि संध्या सुभाष कामत. देव बरें करूं. आज दत्त जयंती आहे, त्यानिमित्ताने मी एक अभंग तुमच्यासमोर सादर करतो आणि माझी अशी इच्छा आहे की हा गजर जो आहे तो आपण एकत्र करावा आणि छान मस्त ताठ बसावं, जोरदार टाळ्या वाजवाव्यात आणि मोकळ्या आवाजात गजर करूया. क्या बात है. माझ्याबरोबर म्हणणार का सगळे? दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा. चला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बोला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. निघालो घेऊन दत्ताची पालखी, आम्ही भाग्यवान आनंद निधान, आम्ही भाग्यवान आनंद निधान. झुलते हळूच दत्ताची पालखी, झुलते हळूच दत्ताची पालखी. निघालो घेऊन दत्ताची पालखी, निघालो घेऊन दत्ताची पालखी. बोला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा दिगंबरा. रत्नांची रास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोड ओली. रत्नांची आरास साज मखमली, त्यावर सुगंधी फुले गोड ओली. झुळूक कोवळ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.
दत्ताची पालखी निघालो घेऊन दत्ताची पालखी बोला दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा वाट वळणाची जीवाला या ओढी दिसते समोर नसोबाची वाडी वाट वळणाची जीवाला या ओढी दिसते समोर नरसोबाची वाडी डोळ्यात गंगा जाहली बोलकी डोळ्यात गंगा जाहली बोलकी निघालो घेऊन दत्ताचे माझ्याबरोबर सगळ्यांनी गायचं दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा माता विठ्ठल माता देव विठ्ठल देव विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल गुरु विठ्ठल गुरुदेवता विठ्ठल निधान विठ्ठल निरंतर विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल नामा म्हणे माझा
नामा म्हणे नामा म्हणे नामा म्हणे नामा म्हणे माझा विठ्ठल सापडाला म्हणून काळी काळा पाड नाही म्हणून काळी काळ म्हणून काळी काळ म्हणून काळी काळा पाड नाही तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल देव विठ्ठल देव पूजा विठ्ठल तीर्थ विठ्ठल क्षेत्र विठ्ठल तीर्थ विठ्ठल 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 फ्लाईट्स थोडेसे डिले झाल्यामुळे काही म्युझिशियन्स आत्ता येत आहेत, तर त्यांचं वाद्य जोपर्यंत जोडतं आहे तोपर्यंत आपण एक शारीवकडनं अजून एक अभंग ऐकूया. काही अभंगांची शृंखला सादर करते. गायकांना एक विनंती, जे नवीन साथी कलाकार आता आलेले आहेत त्यांना
साथ संगत करू द्या, कारण स्वामी महाराजांची तशी इच्छा आहे. थांबूया त्यांची वाजायला लागेपर्यंत थांबूया. दोन्ही कलाकारांचे खास धन्यवाद. त्यांनी जी साथ संगत दिली त्याबद्दल आपले आभार. श्री मिलिंद कुलकर्णी आता हार्मोनियम, अपूर्व द्रविड मंजिरी आणि सुखद मुंडे पखवाज यावं साथ संगत करतील. फक्त 2 मिनिटं, फक्त 2 मिनिटं. साथी कलाकार बदलतात. ताळ राहुल कांदोळकर, फ्ल्यूट वरद काठापूरकर, तबला यशवंत वैष्णव, हार्मोनियम मिलिंद कुलकर्णी, मंजिरा अपूर्व द्रविड आणि पखवाज सुखद मुंडे.
एकदा सर्व कलाकारांसाठी मित्रांनो जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. या पंढरीचे सुख पाहता डोळा, या पंढरीचे सुख उभा तो जिव्हाळा योगियांचा, या पंढरीचे सुख पाहता डोळा, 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 उभा तो जिव्हाळा योगियांचा, उभा तो जिव्हाळा योगियांचा, या पंढरीचे सुख पाहता डोळा, उभा तो जिव्हाळा योगियांचा, उभा तो जिव्हाळा योगियांचा.
शरीराची जनार्दनाचा एका धावे लोटांगणी करी ओवाळणी शरीराची या पंढरीचे सुख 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 पाहता डोळा उभा तो जिव्हाळा योगियांचा उभा तो जिव्हाळा योगियांचा उभा तो जिव्हाळा योगियांचा पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती रत्नकिळ भाकती प्रभा अगणित लावण्य तेज पुंजाळले नवर्ण वेदे तिची शोभा कानडाव विठ्ठलू करनाटकू कानडाव विठ्ठलू करनाटकू येणे मजला वेयला वेधू खोळ गुंथी घेऊनी खुणाची पालवी आळविल्याने विसारू कानडाव विठ्ठलू करनाटकू येणे मजला वेयला वेधू पाया पडू गेले तव पाऊल चिन्ह दिसे पाया पडू गेले तव पाऊल चिन्ह दिसे उभाची स्वयंभू असे समोर की पाठी मोरा न कळे समोर की पाठी मोरा न कळे ढकची पडिले कैसे कानडाव विठ्ठलू करनाटकू कानडाव विठ्ठलू करनाटकू येणे मजला वेयला वेधू क्षेमा लागी जीव उतावेळा माझा क्षेमा लागी जीव उतावेळा माझा म्हणून स्फुरता देवा हो क्षेम देऊ गेले तव मीची मेकली क्षेम देऊ गेले तव मीची मेकली आसावला जीवरा हो कानडाव विठ्ठलू करनाटकू कानडाव विठ्ठलू करनाटकू येणे मजला वेयला वेधू पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा
वसुदेव देवकी नंदना वसुदेव देवकी नंदना वसुदेव देवकी नंदना बाळरांगणा बाळकृष्ण बाळरांगणा बाळकृष्ण पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा पद्मनाभा नारायणा तुकाला लोटांगणी तुकाला लोटांगणी आ आ तुकाला लोटांगणी तुकाला लोटांगणी मज ठाव द्यावाजी चरणी मज ठाव द्यावाजी चरणी हेची करीतसे विनवणी हेची करीतसे विनवणी हेची करीतसे विनवणी भवबंधनी सोडावे भवबंधनी सोडावे भवबंधनी सोडावे पद्मनाभा नारायणा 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 वेढा वेढा रे पंढरी गाण्याचा प्रयत्न करतो तुमच्या सगळ्यांसमोर. प्रत्येक गायकाच्या आयुष्यात एक असा अभंग यायला लागतो, तो माझ्या आयुष्यात आला आणि स्वामीजींच्या चरणी हा अभंग सादर करतो. पहिला वेढा वेढा रे पंढरी आणि त्याच्यानंतर मी एक प्रयत्न केलाय धरीला पंढरीचा जोर, हे दोन्ही अभंग तुम्हाला ऐकवतो. आ, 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 आ,
मोर्चे लावा मोर्चे लावा मोर्चे लावा भीमाती मोर्चे लावा भीमाती वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा रे पंढरी मोर्चे लावा भीमाती वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा रे पंढरी चला चला संत जन चला चला संत जन झर रे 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 झर रे झर भवन झर मरे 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 रे रे चला चला संत रे भवनी रे भनी मरे रे मरे रे मरे रे मरे मा भवनी मरे झरे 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 निजा निजा रे निजा नि मरे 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 भवनी नि भनी मरे मरे चला चला संत करू देवासी भांडण करू देवासी भांडण करू देवासी भांडण करू देवासी भांडण वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा पंढरी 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 वेढा वेढा रे लुटा लुटा पंढरपूर लुटा लुटा पंढरपूर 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 लुटा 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 पंढरपूर लुटा लुटा धरा रखुमाईचा वर धरा रखुमाईचा वर लुटा लुटा आ लुटा लुटा पंढरपूर लुटा लुटा धरावर धरा रखुमाईचा वर धरा रखुमाईचा वर रखुमाईचा वर वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा पंढरी पंढरी पंढरी
मिलिंदजी जोरदार ताली आपली. क्या बात तू का म्हणे तू का म्हणे तू का म्हणे तुका म्हणे चला चला धाव निशाणी घाताला तुका म्हणे चला चला धाव निशाणी घाताला रे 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 दा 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 रे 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 दा रे बाबा रे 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 दा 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 रे बाबा रे बाबा रे बाबा रे दा रे बाबा रे रे बारे रे बारे रे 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 सा रे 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 बारे बाबा रे रे बाबा रे दा बाबा रे दा रे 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 बारे रे बारे रे बारे रे बारे रे दा रे दा बारे दा बाबा रे रे बाबा रे तुका म्हणे चला चला गाव निशाणी घालाला तुका म्हणे चला चला गाव निशाणी घालाला वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा रे पंढरी मोर्चे लावा भीमाती वेढा वेढा रे पंढरी वेढा वेढा रे पंढरी पंढरी धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर गळा बांधुनिया दोर गळा बांधुनिया दोर गळा बांधुनिया धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर चोर धरिला पंढरीचा शब्द केली जडा जोडी शब्द केली जडा जोडी विठ्ठल पायी घातली बेडी विठ्ठल पायी विठ्ठल पायी विठ्ठल पायी घातली बेडी घातली बेडी धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर धरिला पंढरीचा चोर चोर धरिला पंढरीचा चोर
जनी म्हणे वा विठ्ठला, जनी म्हणे वा विठ्ठला, विठ्ठला विठ्ठला माया बाबा, जनी म्हणे वा विठ्ठला, जनी म्हणे, जनी म्हणे, जनी म्हणे वा विठ्ठला, जीवे सोडीना मी तुझला, जीवे सोडीना मी तुझला, जीवे सोडीना मी तुझला, तुझला धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, गळा बांधून या दोर, धरिला पंढरीचा चोर, धरिला पंढरीचा चोर. माझ्याबरोबर गायचं विठ्ठल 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 विठ्ठल. छान गजर करायचा मित्रांनो. विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. परंतु ऐकू येत नाहीये. विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. ऐकूया का तुमचं जरा. विठ्ठल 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 विठ्ठल. गुड मॉर्निंग. एकदा प्रयत्न करायचा का परत एकदा. थोडंसं आम्ही वाद्य कमी करतो, तुमचा आवाज जोरदार येऊ दे मित्रांनो. विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. क्या बात है. सगळे एकदा गाऊया, सगळे एकत्र. चला. विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. बोला. विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल. वरती आलं पाहिजे. विठ्ठल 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 विठ्ठल, विठ्ठल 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 विठ्ठल, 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 विठ्ठल. माया बाबा माया बाबा. विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल ग वरदे हार विठ्ठल. पंढरीनाथ महाराज की. अवचिता परिमळ झुळकला अणुमान हा ज्ञानेश्वर माऊलींचा अभंग जो जी चाल भारतरत्न लता मंगेशकर यांच्या आवाजातली आहे ती आपल्या सगळ्यांनाच परिचित आहे आणि आपल्या सगळ्यांनाच ती खूप आवडते. पण त्याचबरोबर गान सरस्वती किशोरीताई आमोणकर यांची सुद्धा एक खूप सुंदर चाल आहे. तर त्याची थोडीशी झलक ऐकवते आणि त्याच्यानंतर झुळकला अचिता परिमळ झुळकला झुळकला मी म्हणे गोपाळ लागे माये अवचिता सुखाचे
चंद्रभागे तटी सुखाचे जे सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी पुंडलिका पाठी उभे ठाके सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी पुंडलिका पाठी उभे ठाके सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख साजिरे गोजिरे समचरणी उभे साजिरे गोजिरे साजिरे गोजिरे समचरणी उभे साजिरे गोजिरे साजिरे गोजिरे साजिरे गोजिरे साजिरे गोजिरे समचरणी उभे भक्ताची लोभे विटेवरी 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 सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख कर दोन्ही कटी श्रीमुख चालणे कर दोन्ही कटी श्रीमुख चालणे कर दोन्ही कटी श्रीमुख सागरे कर दोन्ही कटी कर दोन्ही कटी कर दोन्ही कटी
चांगले कर दोन्ही तटी कर दोन्ही तटी श्रीमुख चांगले शंख चक्र मिरविले गदा पद्म विटेवरी विटेवरी सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख सुखा म्हणे शोभे चोखा म्हणे शोभे चोखा म्हणे शोभे चोखा म्हणे शोभे चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी चोखा म्हणे शोभे वैजयंती कंठी चंदनाची ओटी सर्वांगी चंदनाची ओटी सर्वांगी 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 सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी पुंडलिका पाठी उभे आहे सुखाचे जे सुख चंद्रभागे तटी सुखाचे जे सुख सुखाचे जे सुख सुखाचे जे सुख आपल्यासमोर एक शृंखला सादर करतो ती फक्त एक तारेवरती असणार आहे आणि त्यानंतर अजून 2 अभंग त्याच्यानंतर सादर करतो. बघा कसा अनुभव आहे. छान डोळे मिटून बसा आणि बघा काय एक प्रचिती येते ही एक शृंखला ऐकून. उजेडी राहिले उजेड होना. उजेडी राहिले उजेड होना. विठ्ठला
उजेडी राहिले उजेड होऊन निवृत्ती सोपान मुक्ताबाई निवृत्ती सोपान निवृत्ती सोपान मुक्ताबाई इंद्रायणी काठी हो इंद्रायणी काठी हो इंद्रायणी काठी हो इंद्रायणी जन्मो जन्मी जन्मो जन्मी तैसे मागितले तुझा जन्मो जन्मो जन्मी तैसे मागितले आमासी सहज द्यावे आता सावरी सुंदर रूप मनोहर सावरी रूप मनोहर सावरी सुंदर रूप राहो निरंतर राहो निरंतर हृदय माझे सावरी सुंदर रूप मनोहर सावरी विठ्ठल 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 आता निश्चिंत पावलो विसावा निश्चिंती पावलो विसावा खुंटलिया धावा खुंटलिया धावा कृष्णेच्या याजसाठी केला यासाठी केला होता शेवटचा दिसा शेवटचा दिस गोड भावा याजसाठी केला होता अट्टहास विठ्ठल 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 विठ्ठल
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल विठ्ठल कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा वेदा नाही कळला वेदा नाही कळला अंतपारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा वेदा नाही कळला वेदा नाही कळला अंतपारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा निराकार तो निर्गुण ईश्वर निराकार तो निर्गुण ईश्वर निराकार तो निर्गुण निराकार तो निर्गुण ईश्वर निराकार तो निर्गुण ईश्वर कसा प्रगटला कसा विटेवर निराकार तो कसा प्रगटला असा विटेवर उभय ठेविले हात कटीवर उभय ठेविले हात कटीवर पुतळा चैतन्याचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा परब्रह्म हे भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी परब्रह्म हे भक्तासाठी उभे ठाकले भीमे काठी उभा राहिला भाव सावयव उभा राहिला भाव सावयव जणू की पुंडलिकाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा
चाकतो चोखोबाची गुरे राखतो पुरंदराचा परमात्मा हा नाम्याची खीर चाकतो चोखोबाची गुरे राखतो पुरंदराचा हा परमात्मा पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा वेदा नाही नाही कळला वेदा नाही कळला अंत पारयाचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा कानडा राजा पंढरीचा राजा पंढरीचा राजा पंढरीचा आपल्याकडे अजून एक 20 मिनिटं आहेत. इतकं सुंदर रित्या ऐकल्यामुळे एकदा प्लीज स्वतःसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे मित्रांनो. क्या बात आहे. इतका सुंदर श्रोता आज आम्हाला मिळाला आहे आणि परत एकदा पुन्हा एकदा या सगळ्या आमच्या वादक कलाकारांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत मित्रांनो. क्या बात आहे. आज आम्हाला इथे सेवा करण्याची संधी मिळाली. पर्तगली जीवोत्तम मठ त्यांचे खूप खूप आभार. मी सगळ्या कलाकारांच्या वतीने आभार मानतो. इतक्या पूज्य आणि अशा पावन ठिकाणी आम्हाला गाता आलं हे आमचं खरंच खूप मोठं अहोभाग्य आहे आणि आमची छोटीशी जी सेवा आहे ती तुमच्यापर्यंत पोचावी अशीच स्वामीचरणी प्रार्थना आहे.
गे सावळा नंदाचा मूल खोटा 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 गे बाई खोटा खोटा गे खोटा गे खोटा गे बाई खोटा नंदाचा मूल खोटा गे सावळा नंदाचा मूल खोटा गे सावळा नंदाचा मूल खोटा गे दही दूध लोणी चोरुनी खातो दही दूध लोणी चोरुनी खातो दही दूध लोणी दही दूध लोणी दही दूध लोणी दही दूध लोणी चोरुनी खातो दही दूध लोणी दही दूध लोणी चोरुनी खातो दही दूध लोणी दही दूध लोणी चोरुनी खातो दही दूध लोणी चोरुनी खातो दही दूध लोणी चोरुनी खातो दही दूध लोणी दही दूध लोणी चोरुनी खातो दही दूध लोणी चोरुनी खातो काय याच नगरी आला तोटा गे तोटा गे तोटा गे बाई तोटा काय याच नगरी आला तोटा गे तोटा गे तोटा गे बाई तोटा नंदाचा मूल खोटा गे सावळा नंदाचा मूल खोटा गे सावळा नंदाचा मूल खोटा गे
केशव मागे करकय जोडुनी, केशव मागे नामामृत माझी मज लोटागे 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 बाई लोटा, नामामृत माझी मज लोटागे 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 बाई लोटा, नंदाचा मूल खोटागे सावळा, नंदाचा मूल खोटागे सावळा, नंदाचा मूल खोटागे सावळा, नंदाचा मूल खोटागे, अरे खोटागे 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 बाई खोटा, खोटागे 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 बाई खोटा, नंदाचा मूल खोटागे सावळा, नंदाचा मूल खोटागे सावळा, नंदाचा मूल खोटागे सावळा, नंदाचा मूल, नंदाचा मूल, नंदाचा मूल खोटागे. यालाच चालू ठेवूया आपण. सगळ्यांच्या टाळ्या हव्यात मित्रांनो गजराला. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, चला जोरदार. विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, अबीर गुलाल अबीर गुलाल अबीर गुलाल उधळीत रंग, अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, पांडुरंग अबीर गुलाल उधळीत रंग, रंग रंग अबीर गुलाल उधळीत रंग, नाथा घरी नाचे माझा सखा पांडुरंग, पांडुरंग अबीर गुलाल. वाळवंटी गाव, वाळवंटी गाव आम्ही वाळवंटी नाचू, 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 चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाव, चंद्रभागेच्या पाण्याने अंग अंग नाव, विठ्ठलाचे नाम घेऊ, विठ्ठलाचे नाम घेऊ होऊनी निसंग, विठ्ठला माया माया, बोला विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल, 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 केशवा नामा म्हणे बा, केशवा नामा म्हणे बा, केशवा नामा म्हणे बा, केशवा नामा म्हणे बा, केशवा. जन्मोजन्मी द्यावी सेवा, जन्मोजन्मी द्यावी सेवा, जन्मोजन्मी द्यावी सेवा, जन्मो जन्मी द्यावी सेवा, दे आसी आला खाऊ, दे आसी आला खाऊ, आम्ही आनंदी
ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ सुखदजी पखवाजभाई जोरदार ताल्या वा वा यशवंत जी
ಹೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಡ ಧ್ವನಿಯ ದೋರುದ ಹೆಜ್ಜೆ ಮೇಳನ ಹೆಜ್ಜನೆಯ ಕೃತ ಹೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಡ ಧ್ವನಿಯ ದೋರುದ ಹೆಜ್ಜೆ ಮೇಳನ ಹೆಜ್ಜನೆಯ ಹೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಡ ಧ್ವನಿಯ ದೋರುದ ಹೆಜ್ಜೆ ಮೇಳನ ಹೆಜ್ಜನೆಯ ಕೃತ ಹೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಡ ಹೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಡ ಧ್ವನಿಯ ದೋರುದ ಹೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಡ ಹೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಡ ಹೆಜ್ಜೆ ಕಾಲ್ಗಡ ಧ್ವನಿಯ ದೋರುದ ಹೆಜ್ಜೆ ಮೇಳನ ಹೆಜ್ಜನೆಯ ಕೃತ ಸಜನದಾದು ಗೂಢ ಎಳಗೆ ಸಜನದಾದು ಗೂಢ ಎಳಗೆ ಸಜನದಾದು ಗೂಢ ಎಳಗೆ ಮಜ್ಜಿಗೆ ಬಳ್ಳೆ ಬಳ್ಳೆಯಂತೆ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ವಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ವಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ವಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ವಾರಮ್ಮ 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 ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಬಾರಮ್ಮ ದರೆ ದೋ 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 ದರೆ ದೋ ದೋ ದರೆ ದೋ ದರೆ ದೋ ದರೆ ದೋ ದರೆ ದೋ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ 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 ಧರೆ ಧಾ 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 ಧರೆ ಧಾ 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 मिलिंद जी ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ ನಮ್ಮಮ್ಮ ನೀ ಸೌಭಾಗ್ಯದ ಲಕ್ಷ್ಮೀ ಬಾರಮ್ಮ
लक्ष्मी वारम्मा नमम्मा ने सौभाग्यदा लक्ष्मी वारम्मा नमम्मा सौभाग्यदा लक्ष्मी वारम्मा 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 लक्ष्मी वारम्मा दादा दादा बाबा गगरे दादा दादा बाबा गगरे दादा दादा बाबा गगरे आपल्यासमोर मी आणि शरद भैरवी सादर करतो. आणि मंचावर उपस्थित सर्व कलाकारांच्या वतीने परत एकदा आम्हाला इथे सेवा करण्याची संधी दिल्याबद्दल खूप खूप आभार. आमच्यासाठी खूप सन्मानाची गोष्ट होती. सर्वांचे खूप आभार.
धन्यवाद. सगळ्यांचे खूप खूप आभार. धन्यवाद. धन्यवाद. रसिकांना मंत्रमुग्ध करणारा सुंदर कार्यक्रम सादर केल्याबद्दल आजचे गायक श्री विश्वजित बोरवणकर तथा गायिका शरयू दाते यांचे खूप खूप आभार. तसेच सर्व रसिक प्रेक्षकांना धन्यवाद. हा कार्यक्रम इथे संपतो. शुभरात्री. सगळ्यांक देव बरें करूं. फाल्यां सकाळी 6:30 वरांचेर 6:30 ते 7:30 श्रीरामाच्या मुर्ती लागीं योगाचें शिबीर आसा. सगळ्यांनी मुजरत ते येवचें. परत याद करता 6:30 ते 7:30 1 वराचे योग शिबीर श्री रामाच्या मुर्ती लागीं. विद्याधीश गुरुवर